Hello students, myself Mrs. Paul NR from SGM College Karad. Today we are going to start the second topic from chemistry, that is the ionic equilibria. That is the topic of the 12th standard. आता 12th स्टँडर्ड मध्ये पुन्हा हा टॉपिक इन्क्लूड केलेला आहे. आधी मध्येच काढला होता, आता पुन्हा हा आयोनिक इक्विलिब्रिया हा टॉपिक इन्क्लूड केलेला आहे. मॅक्झिमम मार्क्स फॉर इट 6 अँड विथ ऑप्शन मार्क्स 4. सॉरी, मिनिमम 4 अँड मॅक्झिमम 6. कंपल्सरी 4 मार्कांसाठी आहे आणि विथ ऑप्शन हा 6 मार्कांसाठी टॉपिक आहे. सोपा आणि महत्त्वाचा टॉपिक आहे. व्हॉट इज आयोनिक इक्विलिब्रिया? इक्विलिब्रियम म्हणजे माहिती आपल्याला फॉरवर्ड आणि बॅकवर्ड रिॲक्शन्स किंवा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड प्रोसेस जेव्हा बॅलन्स होतात ते इक्विलिब्रियम असतात. तर हे आयोनिक इक्विलिब्रिया म्हणजे काय? देअर इज ए इक्विलिब्रियम बिटवीन आयन्स अँड अनआयोनाइज्ड मोलेक्युल्स or non-ionized molecule in solution is called as ionic equilibria. That means if any substance AB dissociates as or ionizes as A plus and B minus, if there is equilibrium between this unionized AB molecule and this ions, then which is called as the ionic equilibria. Means what amount of AB dissociates into A plus and B minus, same amount of these cations reacts to form again the AB, that both processes are in the same rate, and it is a ionic equilibria. That is equilibria between unionized molecule and ions in the solution. Then what is electrolyte and non-electrolyte? महत्वाची कन्सेप्ट आहे, सोपे आहे. इलेक्ट्रोलाइट कशाला म्हणतो आपण? इलेक्ट्रोलाइट इज द सबस्टन्स which gives rise to ions when dissolved in molecule, or electrolyte is substance which dissociates, gives rise to ions in a water when dissolved in a water किंवा in a aqueous solution. वॉटर मध्ये डिझॉल्व केल्यानंतर जे सोल्युशन असतं त्यालाच आपण काय म्हणतो? aqueous solution म्हणतो. Substance which gives rise to ions in an aqueous solution or substance which dissociates when dissolved in water is called as electrolyte. जो सबस्टन्स वॉटरमध्ये डिझॉल्व केला की त्याचे आयन्स होतात. फॉर एक्झाम्पल NaCl जर वॉटरमध्ये डिझॉल्व केलं तर त्याचे काय होतील? Na प्लस आणि Cl मायनस. म्हणजे NaCl काय झाला? इलेक्ट्रोलाइट झाला. HCl वॉटरमध्ये घातला तर काय होणार आहे? H प्लस आणि Cl मायनस, म्हणजे काय झाले? इलेक्ट्रोलाइट झाले. आणि नॉन इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? याच्या अपोजिट. हे गिव्स राइज टू आयन्स किंवा विच डिसोसिएट, विच आयोनाइजेस. Non-electrolyte is substance which does not dissociates or which does not give rise to ions when dissolved in water or in aqueous solution. Substance which do not ionize and exist as a molecule in aqueous solution or when dissolved in water. Does not dissociate or ionizes. त्यांचं आयोनायझेशन होत नाही अँड रिमेन्स ॲज अ मोलेक्यूल. शुगर जेव्हा आपण वॉटरमध्ये जर डिझॉल्व केली तर त्याचे आयन्स तयार होत नाहीत. C मायनस, O मायनस, H प्लस असं तयार होत नाही. शुगर हे काय आहे? नॉन इलेक्ट्रोलाइट आहे. म्हणजे जे वॉटरमध्ये डिझॉल्व झाले की आयन्स तयार होतात ते इलेक्ट्रोलाइट्स, आणि वॉटरमध्ये डिझॉल्व झाल्यावर सुद्धा ज्याचे आयन्स तयार होत नाहीत ते म्हणजे नॉन इलेक्ट्रोलाइट्स. देन टाइप ऑफ द इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट आणि नॉन इलेक्ट्रोलाइट लक्षात आलं तुमच्या? आता टाइप ऑफ इलेक्ट्रोलाइट्स. फर्स्ट इज स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट अँड वीक इलेक्ट्रोलाइट. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट सोपे कन्सेप्ट आहेत.
इलेक्ट्रोलाइट्सचा अर्थ काय झाला, विच डिसोसिएट्स और विच गिव्ज आयन्स इन ॲक्वियस सोल्युशन. जो ॲक्वियस सोल्युशनमध्ये आयन देतो म्हणजे ज्याचं डिसोसिएशन होतं त्याला इलेक्ट्रोलाइट म्हणायचं. पण इलेक्ट्रोलाइटमध्ये पुन्हा कोण आहेत, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइट. स्ट्रॉंग म्हणजे काय, इलेक्ट्रोलाइट्स विच आयोनायझेस कम्प्लिटली, इलेक्ट्रोलाइट विच आयोनायझेस कम्प्लिटली or almost completely in aqueous solution or when dissolved in water are called as strong electrolytes. Electrolytes which ionizes completely or almost completely in aqueous solution or in water are called as strong electrolytes. ज्या इलेक्ट्रोलाइटचं जवळजवळ कम्प्लीट डिसोसिएशन होतं, कम्प्लीट आयोनायझेशन होतं, जवळजवळ कम्प्लीट, ऑलमोस्ट कम्प्लीट. तसं तर 100% कशाचं होत नाही, पण जवळजवळ 100%. तर त्या इलेक्ट्रोलाइटला काय म्हणायचं, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. विच आर द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, ऑल द स्ट्रॉंग ॲसिड्स, स्ट्रॉंग बेसेस आर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स as well as salts. Salts also dissociate almost completely. NaCl, NH4Cl सगळे जे स्ट्रॉंग ॲसिड्स आहेत, स्ट्रॉंग बेसेस आहेत आणि जे सॉल्ट्स आहेत ते स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहेत. फॉर एक्झाम्पल HCl. HCl इज अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. इन aqueous solution, AQ that is aqueous, dissolved in water, it dissociates as the H plus aqueous and Cl minus. हे सोल्युशन मध्ये आहेत म्हणून आपण ब्रॅकेट मध्ये लिहितोय AQ that is the aqueous, and this complete dissociation is represented by the single arrow from reactant to product or from unionized molecule to the ions. कंप्लीट डिसोसिएशन दाखवायचं असेल किंवा ऑलमोस्ट कंप्लीट डिसोसिएशन दाखवायचं असेल तर सिंगल फॉरवर्ड ॲरो दाखवायचा, किंवा स्ट्रॉंग बेस लाईक NaOH. NaOH हा सुद्धा काय आहे, स्ट्रॉंग बेस आहे आणि NaOH सुद्धा कसला इलेक्ट्रोलाइट आहे, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. NaOHचं डिसोसिएशन ॲक्वियस सोल्युशनमध्ये जर असेल तर कसं होणार, Na+ आणि OH मायनस. Na+ हे सोल्युशनमध्ये आहे म्हणून ॲक्वियस, OH मायनस सोल्युशनमध्ये आहे म्हणून ॲक्वियस. NaOH dissociates as the Na+ and OH minus. Thus HCl, NaOH, all the strong acids, strong bases and salt. NaCl घेतलं तर आपण कसं आहे ना, NaCl aqueous dissociates as the Na+ and Cl minus. These are strong electrolytes. These electrolytes which dissociates almost completely or completely are called as strong electrolytes, and opposite to it that is weak electrolyte. Weak electrolyte म्हणजे काय असेल, electrolytes are substance which dissociates partially or which dissociates to smaller extent. Dissociate to smaller extent. ज्यांचं खूप कमी प्रमाणात, स्मॉलर एक्सटेंट म्हणजे कमी प्रमाणात डिसोसिएशन होतं ते म्हणजे वीक इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट्स विच डिसोसिएट्स टू स्मॉलर एक्सटेंट इन ॲक्वियस सोल्युशन आर कॉल्ड एज वीक इलेक्ट्रोलाइट. विच डिसोसिएट इन लेस अमाउंट, ओनली सम मोलिक्युल्स ऑफ दॅट substance get dissociate and number of molecules remains unionized or undissociated. Such electrolytes are called as the weak electrolytes. Which are the weak electrolytes? For example, weak bases or weak acids are weak electrolytes. And dissociation or ionization of this weak electrolyte is represented by the double arrow because there is a ions as well as undissociated molecules. For example, acetic acid is a weak acid, CH3COOH. As it is acid, it can dissociate, but it can dissociate to very small amount only, and hence
there is a double arrow forward as well as the backward, means there is an equilibrium between this unionized acetic acid molecule and this ions. It dissociates as the CH3COO minus aqueous plus H plus aqueous. It dissociates as CH3COO minus and H plus, and there is equilibrium between this unionized molecule and these ions. It is a weak acid, or NH4OH is weak base. It is also weak electrolyte. As it is weak base, there is forward as well as the backward arrow. It dissociates as the NH4 plus and OH minus. As it gives these ions in aqueous solution or in water solution, there should be aqueous into bracket. These are the strong and weak electrolytes. Thus, these are the types of the electrolytes, strong and weak electrolytes. Next concept is the degree of dissociation. Degree of dissociation. किती अमाउंट डिसोसिएट होतो हे सांगण्यासाठी काहीतरी मेजर करण्यासाठी काहीतरी मोजमाप पाहिजे, आणि ते म्हणजे डिग्री ऑफ डिसोसिएशन. आणि त्याचा सिम्बॉल आहे अल्फा. डिग्री ऑफ डिसोसिएशन इज रिप्रेझेंटेड बाय द अल्फा. Degree of dissociation is defined as the fraction of, it is defined as the fraction of, fraction म्हणजे काही अमाउंट, टोटल अमाउंट मधला जो काही अमाउंट डिसोसिएट होतो, टोटल अमाउंट मधला जो थोडासा भाग घेतला जातो त्याला काय म्हणायचं? फ्रॅक्शन. फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ moles of electrolyte dissociated. Fraction of total number of moles of the electrolyte that dissociate into its ion. Dissociate, कशामध्ये dissociation होतं? Into its ions. कोणत्या कंडिशनला? At equilibrium. कारण आपण ॲरो दाखवताना कसं दाखवतोय? फॉरवर्ड बॅकवर्ड, म्हणजे तिथं काय आलेलं आहे? इक्विलिब्रियम कंडिशन आलेली आहे. ॲट इक्विलिब्रियम किंवा व्हेन इक्विलिब्रियम इज अटेंड. इक्विलिब्रियम कंडिशन जेव्हा आलेली असते, म्हणजे फॉरवर्ड बॅकवर्ड प्रोसेस सेम असते, तेव्हा इक्विलिब्रियम कंडिशनला ज्या फ्रॅक्शनचं डिसोसिएशन झालं, समजा 10 मोल्स आहेत इलेक्ट्रोलाइटचे, 10 मधल्या 2 मोलचं डिसोसिएशन झालं तर किती झालं? 10 मधले 2, म्हणजे टोटल नंबर ऑफ मोल्स किती होते? 10. डिसोसिएशन किती झालं? 2. देन अल्फा इज इक्वल टू 2/10, दॅट इज 2 आउट ऑफ 10. आपण जेव्हा बघतो मार्क्स 100 ते म्हणजे काय 70 आउट ऑफ 100, म्हणजे आउट ऑफ टोटल नंबर किती होते? 10. त्यामध्ये किती फ्रॅक्शनचं डिसोसिएशन झालं? 2. म्हणजे हे काय? डिग्री ऑफ डिसोसिएशन काय? फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ मोल्स. टोटल नंबर मधला फ्रॅक्शन की ज्याचं कोणाचं? इलेक्ट्रोलाइटचे, ज्याचं काय झालंय? डिसोसिएटेड इनटू इट्स आयन्स ॲट इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम कंडिशनला ज्या काही मोल्सचं टोटल मधल्या डिसोसिएशन झालं ते म्हणजे काय? डिग्री ऑफ डिसोसिएशन. अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय द symbol alpha. Alpha is the degree of dissociation. Therefore alpha equal to, आता आपण जसं लिहिलं 2 out of 10. 2 म्हणजे काय होतं? number of moles dissociated. Hence alpha equal to number of moles dissociated upon 10. काय लिहिलं होतं आपण? total number of moles. टोटल नंबर ऑफ मोल्स. हे कधी? ॲट इक्विलिब्रियम. अमाउंट ऑफ मोल्स डिसोसिएटेड ॲट इक्विलिब्रियम अपॉन टोटल नंबर ऑफ मोल्स ॲट इक्विलिब्रियम इज द अल्फा, दॅट इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन.
आपल्याला अल्फा दिला जातो किंवा कॅल्क्युलेट करावा लागतो किंवा पर्सेंट डिसोसिएशन दिलं जातं किंवा अल्फा दिला जातो, पर्सेंट डिसोसिएशन काढायला सांगितलं जातं. तर पर्सेंट डिसोसिएशनचा फॉर्म्युला काय किंवा पर्सेंटेज किंवा पर्सेंट दोन्ही चालेल. पर्सेंट डिसोसिएशन म्हणजे काय करायचं, जेवढं आपलं अल्फा आले, डिग्री ऑफ डिसोसिएशन आले, त्याला इंटू काय करायचं, 100 करायचं, मल्टिप्लाइड बाय 100. आणि समजा 4% डिग्री ऑफ डिसोसिएशन असं दिलं असेल, जर आपल्याला अल्फा करायचा असेल तर अल्फा आपण कसा करणार सांगा, पर्सेंट डिसोसिएशन डिवायडेड बाय 100. म्हणजे त्यांनी आपल्याला एक्झाम्पलमध्ये पर्सेंटेज दिला असेल, आपल्याला अल्फा काढायचा असेल तर जेवढं पर्सेंटेज दिलंय डिवायडेड बाय काय करायचं, 100 करायचं, म्हणजे आपलं अल्फा निघणार. आणि पर्सेंट डिसोसिएशन काढायचं असेल तर अल्फा दिलेला जो अल्फा आहे इंटू काय करायचं, 100 करायचं. म्हणजे याच्यावरून आपल्याला अल्फाही काढता येतो, पर्सेंट डिसोसिएशन सुद्धा काढता येतं. अँड बाय दिस पर्सेंट डिसोसिएशन we can calculate the molar concentration of cations or anions. Molar concentration of cation or anion at equilibrium. हे आपल्याला एक्झाम्पल सोडवताना उपयोगी पडतं. मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॅटायन और ॲनायन ॲट इक्विलिब्रियम म्हणजे काय. आता ए बी आपण बघितला, हा इलेक्ट्रोलाइट आहे, हा डिसोसिएट झाला A+ आणि B-. इक्विलिब्रियम अटेंड झालेला आहे, म्हणजे इक्विलिब्रियम स्टेज आलेली आहे. तर या इक्विलिब्रियम स्टेजला जे कॅटायन आणि ॲनायन तयार झाले यांचं कॉन्सन्ट्रेशन किती असेल, म्हणजेच काय, मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॅटायन और ॲनायन ॲट इक्विलिब्रियम म्हणजे आयदर कॉन्सन्ट्रेशन ऑफ A+ और कॉन्सन्ट्रेशन ऑफ B- किती असेल, तर डिग्री ऑफ डिसोसिएशन इंटू C, where alpha is the degree of dissociation. And what is C? C is the molar concentration of that electrolyte in solution किंवा molar concentration of solution. त्या सोल्युशनचं म्हणजे ज्या सोल्युशनमध्ये तो इलेक्ट्रोलाइट डिझॉल्व झालेला आहे त्या सोल्युशनचं मोलर कॉन्सन्ट्रेशन किंवा मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन किंवा आपण इलेक्ट्रोलाइट तुम्ही म्हटला तरी तेच होणार आहे. इलेक्ट्रोलाइट म्हणजेच काय, तो इलेक्ट्रोलाइट जेव्हा त्या वॉटरमध्ये डिझॉल्व झालेलं असतं तेव्हाच्या सोल्युशनचं म्हणजे मोलर कॉन्सन्ट्रेशन इंटू अल्फा केलं तर ते काय येणार आहे, मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ त्या कॅटायनचं किंवा ॲनायनचं मोलर कॉन्सन्ट्रेशन येणार आहे ॲट इक्विलिब्रियमला. आता हे कधी, जेव्हा ए आणि बी डिझॉल्व होऊन एकच कॅटायन आणि एकच ॲनायन मिळतो तेव्हा. म्हणजे हे आपल्याला सगळे फॉर्म्युले एक्झाम्पलसाठी पुढं उपयोगी पडणार आहेत. अल्फा इक्वल टू नंबर ऑफ मोल्स डिसोसिएटेड ॲट इक्विलिब्रियम अपॉन टोटल नंबर ऑफ मोल्स. Percent dissociation equal to alpha into 100 and alpha equal to percent dissociation upon 100 as well as concentration of cation or anion equal to alpha into C. Then acids and bases. Next, acids and bases. The number of acids and bases are familiar to us. We use in the regular or day-to-day life. Acetic acid, which is present in vinegar. Acetic acid कशामध्ये प्रेझेंट असतं, विनेगारमध्ये. आता तुम्हाला विनेगार माहित आहे का, विनेगार जे आहे ते पिकल्समध्ये यूज केलं जातं, प्रिझर्वेटिव्हमध्ये. पिकल्स म्हणजे लोणच्यामध्ये विनेगार वापरलं जातं. सायट्रिक ॲसिड विच इज प्रेझेंट इन लेमन. लेमनमध्ये काय आहे, सायट्रिक ॲसिड आहे. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड विच इज यूज्ड इन अँटॅसिड. आपण जे पित्तासाठी गोळी खातो तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड असतं. चिंचमध्ये कोणतं असतं, टार्टारिक ॲसिड. टॅमॅरेंट पेस्ट म्हणजे चिंचमध्ये असतं टार्टारिक ॲसिड.
ammonia is used in number of the cleaning products. Thus these number of the acids and bases we use in day-to-day life. Then there are different theories to explain the acids and bases, or which gives the definitions of acids and bases, and the theories are Arrhenius theory, Bronsted-Lowry theory and Lewis theory. First we are going to see the Arrhenius theory of acids and bases. आता या थेरी आपण ओळीनं बघायच्या आहेत किंवा अल्फाबेटिकली. अरेनियस थेरी पहिल्यांदा आपण बघणार आहोत अरेनियस थेरी, नंतर आपण बघायचे आहे ब्रॉन्स्टेड-लोरी थेरी आणि आपण बघायचे आहे लेविस थेरी. तर आपण एक लक्षात ठेवा, सायमल्टेनियस सांगते अल्फाबेटिकलीच बघतोय. पहिल्यांदा ए वाली थेरी, नंतर बी वाली थेरी, नंतर बी, नंतर शेवटी एल वाली थेरी. अरेनियस थेरी एक्सप्लेन करताना आपण कशाच्या सहाय्याने करणार आहे? H+ आणि OH- च्या सहाय्याने एक्सप्लेन करणार आहे. ते तुम्ही 10वी मध्ये बघितलेले. त्याच्यानंतर ए च्या नंतर बी ब्रॉन्स्टेड थेरी एक्सप्लेन करताना ज्या अरेनियस थेरी मध्ये ज्याला आपण H+ म्हणतोय, त्या ब्रॉन्स्टेड थेरी मध्ये त्याला काय म्हणायचं? प्रोटॉन म्हणायचं, म्हणजे लक्षात राहण्यासाठी. आणि ल्यूइस थेरी मध्ये प्रोटॉनच्या अपोजिट कोण असतात? इलेक्ट्रॉन. म्हणजे अरेनियस थेरी एक्सप्लेन करताना आपण H+ OH- सांगायचे. ब्रॉन्स्टेड थेरी एक्सप्लेन करताना प्रोटॉन डोनेशन का ऍक्सेप्टन्स ते सांगायचं. आणि ल्यूइस थेरी एक्सप्लेन करताना कोण सांगायचे? इलेक्ट्रॉनचं डोनेशन का ऍक्सेप्टन्स सांगायचा. आता पहिले अरेनियस थेरी. अकॉर्डिंग अरेनियस थेरी ऍसिड. ऍसिड म्हणजे काय? ऍसिड इज ए सबस्टन्स which contains hydrogen. Acid is a substance which contains hydrogen, की ज्याच्यामध्ये हायड्रोजन असतो, and gives H+ ions in aqueous solution. aqueous इथं गरजेचं आहे. तर अरेनियस थेरी ही फक्त aqueous सोल्युशनलाच ऍप्लिकेबल होते. Acid is a substance which contains hydrogen and gives H+ ions in aqueous solution. की जो H+ ion aqueous solution मध्ये देतं ते म्हणजे ऍसिड. फॉर एक्झाम्पल सगळे ऍसिड की ज्याच्यामध्ये H आहे, HCl, CH3COOH, H2SO4, HNO3, these are acids according to the Arrhenius theory. Why? Because these use the H+ ions in the aqueous solution. For example, HCl gives H+ and Cl- as it gives H+ ions in aqueous solution, which is the acid according to base. आता बेसची डेफिनेशन आहे ती कशी एक्सप्लेन करायची? याच्यामध्ये OH- वरून एक्सप्लेन करायची. जे ऍसिड कंटेन्स द हायड्रोजन. बेस काय? बेस कंटेन्स OH group or hydroxyl group which contains OH group dash OH. म्हणजे डॅश म्हणजे मायनस म्हणायचं नसतं, डॅश म्हणजे त्याची इनकम्प्लीट व्हॅलन्स असते. OH ग्रुप किंवा हायड्रॉक्साइड ग्रुप and which gives, आता इथं which gives हायड्रॉक्सिल किंवा OH- हायड्रॉक्साइड किंवा हायड्रॉक्सिल. OH- म्हणा सरळ, OH- ions in aqueous solution. Base is a substance which contains OH and gives OH- ions in aqueous solution. That is the base. ज्याच्यामध्ये OH- असतो ते जे सबस्टन्स आहेत ते म्हणजे अरेनियस थेरी प्रमाणे कोण आहेत? बेस आहेत. फॉर एक्झाम्पल NaOH, as it contains OH and as it gives Na+ and OH- in aqueous solution, this is the base. or NH4OH. NaOH ला आपण एकच एरो केला कारण तो स्ट्रॉंग बेस आहे, त्यामुळे त्याचं कंप्लीट डिसोसिएशन होतं.
NH4OH ला आपण डबल ॲरो करतोय कारण हा वीक बेस आहे, हा बेस आहे परंतु वीक आहे, त्याचं इनकम्प्लीट डिसोसिएशन होतं म्हणून हा डबल ॲरो, ह्याचं डिसोसिएशन होतं NH4 प्लस अँड OH मायनस. Therefore, NaOH is base, NH4OH is base according to Arrhenius theory. Thus, which gives H plus are the acids and which gives the OH minus in aqueous solution are the bases. Then, what are the limitations of the Arrhenius theory? This theory is applicable only for aqueous solution and it does not explain the acidic or basic characters in non-aqueous solution. ही theory फक्त aqueous solution ला applicable होते आणि non-aqueous solution चे acid किंवा base ही explain करत नाही. ही एक त्याचं काय आहे limitation आहे. It does not explain the basicity of the compounds which does not contain the OH group. For example, NH3 is base, Na2CO3 is base. As NH3 not contains the OH, according to Arrhenius, it is not base. Means it does not explain the basicity of that substances which does not contains the OH groups. That means these are the limitations. It is applicable only for aqueous solution, and it does not explain the basicity of that substances which does not contains the OH groups. This is the first theory. And next theory is the Bronsted-Lowry theory. आता आपण दुसरी theory अल्फाबेटिकली बघणार आहोत. Bronsted-Lowry theory. पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलेले आहे की आपण अल्फाबेटिकली जायचं. आपण आता Arrhenius theory मध्ये डेफिनेशन अकॉर्डिंग टू काय दिला H प्लस and OH मायनस. आता बघायचे आपल्याला Bronsted-Lowry theory B. आता आपल्याला डेफिनेशन अकॉर्डिंग टू काय द्यायचं प्रोटॉन म्हणजे H प्लस लाच प्रोटॉन म्हणतात आपल्याला माहित आहे. म्हणजे ब्रॉन्स्टेड मध्ये आपण अकॉर्डिंग टू प्रोटॉन डेफिनेशन द्यायच्या. म्हणजे जर Arrhenius मध्ये आपण H प्लस डोनेट करतो H प्लस लाच इथं काय म्हणायचं प्रोटॉन म्हणायचं. म्हणजे सबस्टन्स acid is a substance that donates proton to another substance, that donate proton to another substance is called as acid. Proton to another substance, जो substance दुसऱ्या substance ला proton donate करतो, donates proton is acid. आणि मग त्याच्या opposite base डेफिनेशन आपण प्रोटॉन प्रमाणेच द्यायचे आहे. ऍसिड जर प्रोटॉन डोनेट करत असेल तर बेस काय करणार प्रोटॉन ऍक्सेप्ट करणार. बेस म्हणजे काय बेस इज अ सबस्टन्स दॅट ऍक्सेप्ट्स प्रोटॉन फ्रॉम अनदर सबस्टन्स. जो दुसऱ्या सबस्टन्स कडून प्रोटॉन ऍक्सेप्ट करतो तो बेस आणि जो दुसऱ्या सबस्टन्सला प्रोटॉन डोनेट करतो तो ऍसिड. इन शॉर्ट ऍसिड इज अ प्रोटॉन डोनर अँड बेस इज अ प्रोटॉन ऍक्सेप्टर. फॉर एक्झाम्पल HCl plus NH3. HCl can donate a proton and NH3 can accept a proton. इथं काय होणार HCl ला प्रोटॉन डोनेट केला आणि तो NH3 ऍक्सेप्ट केला. NH3 होता याच्यातला H प्लस ऍक्सेप्ट केला NH3 प्लस H प्लस म्हणजे त्याचा काय झाला NH4 प्लस झाला आणि याने प्रोटॉन दिला HCl मधला H प्लस गेला राहिला काय Cl मायनस. फॉरवर्ड रिएक्शन HCl donates a proton to form Cl minus. NH3 accept a proton to form the NH4 plus. Backward जर बघितलं आपण here NH4 plus donates a proton to the Cl minus. NH4 plus न प्रोटॉन डोनेट केला की NH4 plus चा काय होणार NH3 आणि Cl minus न accept केला की त्याचा काय होणार HCl
as HCl donates a proton, it acts as a acid, where say it as a acid 1. As this NH3 accepts a proton, it acts as a base. In reverse reaction, it can donate. NH4 plus हा donate करू शकतो, म्हणजे हा झाला ऍसिड. याला ऍसिड 1 म्हटलं, याला ऍसिड 2 म्हणूया. आणि हा झाला बेस, कारण हा प्रोटॉन ऍक्सेप्ट करू शकतो. हा ऍसिड 1 असेल तर त्याच्यापासून तयार झालेला हा बेस आहे, त्याला बेस 1 म्हणायचं. हा बेस हे ऍसिड 2 आणि त्याच्यापासून तयार झालेला हा बेस 2, किंवा हा बेस 2 त्याच्यापासून तयार झालेले ऍसिड. म्हणजे ऍसिड 1 आणि बेस 1 ही एक पेअर झाली, HCl and Cl मायनस. दुसरी पेअर कुठली झाली? NH3 and NH4 प्लस. ह्या ज्या पेअर आहेत याला कॉन्जुगेटेड ऍसिड बेस पेअर म्हणायचं. कॉन्जुगेटेड ऍसिड बेस पेअर. कॉन्जुगेटेड म्हणजे काय बघा, HCl आणि Cl मायनस एकमेकापासून तयार झाले. HCl न प्रोटॉन डोनेट केला की Cl मायनस तयार झाला. Cl मायनस न प्रोटॉन ऍक्सेप्ट केला की HCl तयार झाला. तसंच इथं बघा, NH3 न प्रोटॉन ऍक्सेप्ट केला की NH4 प्लस तयार झाला. NH4 प्लस न प्रोटॉन डोनेट केला की NH3 तयार झालं. म्हणजे ही जी जोडी आहे ती एकमेकापासून बनलेली आहे. ही जी जोडी आहे एकमेकापासून बनलेली. एक प्रोटॉन डोनेट करतोय, दुसरा ऍक्सेप्ट करतोय. इथं सुद्धा हा डोनेट करतोय, हा ऍक्सेप्ट करतोय. म्हणजे हे कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर आहे ते मेड फ्रॉम इच अदर, एकमेकापासून तयार झाले. कसे? बाय द लॉस और गेन ऑफ प्रोटॉन अँड देयर इज अ डिफरन्स ऑफ ओनली 1 प्रोटॉन. आणि त्या दोघांच्या मध्ये फक्त एका प्रोटॉनचा फरक असतो. इथे HCl मध्ये एक प्रोटॉन जास्त आहे, Cl मायनस मध्ये एक प्रोटॉन कमी आहे. इथे NH4 प्लस मध्ये एक प्रोटॉन जास्त आहे, याच्यामध्ये एक प्रोटॉन कमी आहे. म्हणजे कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर इज a pair of acid and base differing by a proton. त्यांच्यामध्ये फक्त कशाचा फरक असतो? एका प्रोटॉनचा. formed by one another by loss and gain of proton is said to be conjugate acid base pair. Thus HCl and Cl minus conjugate acid base pair as well as NH3 and NH4 plus is also conjugated acid base pair. आणखी तुम्ही पुस्तकातल्या conjugate acid base pair बघायचे आहेत. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण पुढची थेरी बघू आणि राहिलेला पार्ट बघू. थँक्यू.